विशाल नयन आणि गाठोड्यावाल्या बाबांसोबत गुहेच्या पाठच्या भागात आला होता. तिथे दगडातच आत गेलेली एक जागा होती. तुम्ही दोघे लवकर तिथे आत जा, मी आलोच, गाठोड्यावाले बाबा विशालकडची कुऱ्हाड घेत म्हणाले. विशाल नयनला घेऊन कसाबसा त्या जागेत शिरला. तोच गुहेतून भयानक किंचाळण्याचा, ओरडण्याचा आवाज आला. रक्तपिपासू जीव पुन्हा गुहेत आले होते. त्या आवाजात आक्रोश आणि वेदना होती. विशालने त्यांच्या मुलांना तर गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांच्या मुख्य मादीला मारलं होतं. ते आता शांत बसणारे नव्हते. गाठोड्यावाले बाबा काही झाडांच्या मोठमोठ्या फांद्या घेऊन आले. त्यांनी एक प्रकारे ती जागा झाडांच्या फांद्यांनी झाकून घेतली होती. ते रक्तपिपासू जीव बाहेर सगळीकडे घिरट्या घालत होते. ते किंचाळत होते. सकाळ होईपर्यंत कोणीही इथून बाहेर पडायचं नाही. गाठोड्यावाले बाबा त्यांच्या गाठोड्यातून काही औषधी वनस्पती काढत म्हणाले. त्यांची नजर विशालच्या जखमांवर गेली. विशालची जखम एव्हाना बऱ्यापैकी सुकली होती. त्यांनी नयनकडे पाहिलं तर नयनच्याही मानेतून होणारा रक्तस्त्राव हा थांबला होता. विशालकडे असलेली हिलिंगची, जखमा आपोआप बरी करण्याची ताकद ही तिचं काम करत होती. त्याच्या हाताच्या स्पर्शाने नयनचाही रक्तस्त्राव थांबला होता. पण या गोष्टीचे परिणाम विशाल भोगत होता. त्याचं शरीर हे अशक्त बनत चाललं होतं. त्याचे हातपाय गळून पडले होते. त्याची शुद्ध हळूहळू हरपत चालली होती. तो त्याच अवस्थेत नयनला काहीतरी सांगू पाहत होता. आपला मित्र तो कुठे असेल आता? रात्रीची वेळ होती. घनदाट जंगलाचा परिसर आणि त्यातच धोधो विजांच्या कडकडाटासह कोसळणारा तो पाऊस. समोर माझे मित्र जखमी अवस्थेत पडले होते. त्यांचं भळाभळा वाहणारं रक्त पावसाच्या पाण्यात विरघळून धुवून निघत होतं. त्यांच्या बाजूलाच गुरुजी निश्चल अवस्थेत पडून होते. कदाचित त्यांचा मृत्यू झाला असावा. पण हे सगळं नेमकं कोणी केलं होतं? आणि मी तिथे कसा काय पोहोचलो? मी माझ्या हातांकडे पाहिलं. ते रक्ताने माखले होते, पण ते रक्त माझं नव्हतं. पावसाच्या पाण्याने काहीच वेळात माझे हात पूर्ण स्वच्छ झाले. याचा अर्थ त्या सर्वांच्या या अशा अवस्थेला माझ्या शरीरातील मांत्रिक जबाबदार होता. नाही, मी हे काय करून बसलो? मी जोरात ओरडलो आणि तसाच धडपडून जागा झालो. मी आजूबाजूला पाहिलं आणि मी गोंधळूनच गेलो. सगळीकडे उजेड पसरला होता. मी एका जंगलात होतो. मी हाच उजेड पाहण्यासाठी न जाणे कित्येक काळ झगडत होतो. मी जरा माझ्या डोक्याला ताण देऊन आठवण्याचा प्रयत्न करू लागलो. माझ्यासोबत नेमकं काय घडलं होतं? ती रात्र, ती भयानक भूतं. मला आमच्या आधीच्या प्रवासातील शेवटच्या काही गोष्टी अस्पष्टशा आठवत होत्या. पण नंतर काय झालं? माझे मित्र ते कुठे आहेत? मला जे स्वप्न पडलं होतं ते एक स्वप्न होतं की मी खरंच असं काही त्यांच्यासोबत केलं होतं? मी माझा हात माझ्या कपाळावर ठेवला. माझे डोळे पाणावले गेले. जेव्हा मी तिथून उठण्याचा प्रयत्न केला तेव्हा मात्र मला माझ्या परिस्थितीची जाणीव झाली. माझं संपूर्ण शरीर प्रचंड दुखत होतं. जणू मला शेकडो लोखंडी सळ्यांनी मारलं जात असावं. माझे पाय सुजले होते. माझ्या पायांचे तळवे रक्ताने माखले होते. हे माझ्यासोबत नेमकं काय घडलं होतं? मी स्वतःच्याच या अवस्थेवर घाबरलो होतो. मी घाबरून माझ्या पायांवर उभं राहायचा प्रयत्न करू लागलो, पण माझ्या पायांत उभं राहायची ही ताकद उरली नव्हती. माझे पाय जागचे हलवणंही मला कठीण जात होतं. असं वाटत होतं जणू मी 4 ते 5 दिवस न थांबता दिवस रात्र चालतच जात होतो. मी कसाबसा उठून बसलो आणि मला माझ्या शरीरातील अशक्तपणाची जाणीव झाली. सगळी झाडं, अख्खं जंगल माझ्या डोळ्यांसमोर गोल गोल फिरू लागलं. मी स्वतःला तिथेच झोपवून घेतलं. आता जसजसा मी पूर्णपणे शुद्धीत येत होतो तसतसं मला माझ्या अवस्थेबद्दल अजून समजत होतं. मी भुकेला होतो. मी पाण्याविना डिहायड्रेशनच्या विळख्यात सापडलो होतो. माझ्या तोंडून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. इतकंच नाही तर आता जास्त वेळ डोळ्यांच्या पापण्या उघडं ठेवणं हेही माझ्यासाठी अवघड होतं. असं वाटत होतं काही काळ डोळे मिटून तिथे असंच पडून राहावं. तेवढ्यात माझ्या कानांवर मला काहीतरी आवाज ऐकू आला. कोणाच्या तरी भयानक गुरगुरण्याचा आवाज.
आता तर इच्छा असूनही मला माझे डोळे बंद करता येत नव्हते. मी झोपूनच इथे तिथे पाहू लागलो. तो आवाज माझ्या पायाजवळून येत होता. मी दोन्ही हातांच्या कोपऱ्यांवर जोर देऊन माझं शरीर वर उचलून माझ्या पायांजवळ पाहिलं. समोरील दृश्य पाहून भीतीने माझे डोळे मोठे झाले. तो प्राणी देखील माझ्याकडे पाहून जोरात ओरडला. असा प्राणी मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिला नव्हता. त्याच्या शरीरावर एकही केस नव्हता. जणू त्वचेच्या कोणत्या तरी भयानक आजाराने त्याचे सगळे केस गळून पडले असावेत. इतकंच नाही तर त्याचा चेहरा, तो तर अजूनच भयानक होता. सुजलेला, जखमांनी भरलेला आणि पुवारलेला. त्याच्या शरीरातून घाणेरडा कुजका सडका वास बाहेर येत होता. त्याच्या तोंडातून सतत गळणारी काळपट रंगाची लाळ तो एका भयानक आजाराने ग्रासला आहे हेच दर्शवत होती. तो भयानक प्राणी माझ्या जवळ चालून येत होता. कदाचित माझ्या पायातून निघालेल्या रक्ताची त्याला दुरूनच जाणीव झाली होती. मी पूर्ण ताकदीने माझं शरीर पाठी आणण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझ्या शरीरात तितकी ताकदच उरली नव्हती. त्या प्राण्याने त्याचं तोंड उघडलं होतं. तो माझ्या तळव्याला चावणार तोच एक बाण त्याच्या खांद्यात रुतला. तो प्राणी वेदनेने जोरात किंचाळला आणि पाठी जायचं टाकून तो दुप्पट द्वेषाने माझ्यावर धावून आला. तो मला अक्षरशः चावणारच होता. तोच त्याच्या तोंडावर एक जाडजूड दगड येऊन आदळला. सोबतच मला माझ्या पाठून एका बाईची भयानक किंकाळी ऐकू आली. तो प्राणी वेदनेमुळे तिथून तात्काळ पळून गेला. मला काही कळायच्या आताच एक बाई तिथे आली. तिने माझा हात तिच्या खांद्यावर टाकला आणि जोर लावून तिने मला अक्षरशः उभं करण्याचा प्रयत्न केला. मी देखील झाडाच्या आधारे कसा तरी उभा राहिलो. पण हे इथेच थांबलं नाही. तिने झाडावर एक रस्सी टाकली. त्या रस्सीचं एक टोक माझ्या कमरेला घट्ट बांधलं आणि तिने त्या रस्सीचं दुसरं टोक जोर लावून दुसऱ्या बाजूने खाली खेचलं. मी दोरीच्या सहाय्याने वर उचललो गेलो. मी झाडावरची ती जाडजूड फांदी अगदी घट्ट पकडून ठेवली आणि तिने तिथे रस्सीचा दुसरा भाग झाडाला बांधून ठेवला. ती नेमकी कोण होती? हे सगळं ती का आणि कशाला करत होती? मला काहीच वेळा त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. मी झाडावरून खाली पाहिलं तर त्या झाडीतून एक वृद्ध माणूस बाहेर आला. ती बाई माझ्या झाडाखालीच उभी होती. तो माणूस मात्र त्या बाईकडे एकटक पाहत होता. तो एक एक पावलं पुढे त्या बाईच्या दिशेने येत होता. ती बाई ही सावध होती. तिने हातात एक मोठा दगड घेतला होता. ती तिच्या वेगळ्याच भाषेत त्या माणसाला तिच्यापासून लांब राहायचा इशारा देत होती. पण तो काही तिच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो तसाच पुढे आला. न राहून त्या बाईने तिच्या हातातील दगड त्या माणसावर भिरकावला. हे दृश्य खरं तर कोणालाही काही क्षण विचलित करू शकलं असतं. एका बाईने एका वृद्धाच्या डोक्यावर एक जाडजूड दगड जो फेकून मारला होता, तो वृद्ध तिथेच घायाळ होऊन खाली पडला. त्याची सगळी हालचालच बंद झाली होती, पण तो अजूनही मेला नव्हता. ती बाई हे जाणून होती. ती सावधाच एक पाऊल पुढे झाली. तोच तो वृद्ध एखाद्या माकडासारखा त्या बाईच्या अंगावर आला. त्याचं रूप आता पूर्णपणे बदलून गेलं होतं. त्याने एका भयानक सैतानाचं रूप धारण केलं. ती बाई खाली पडली. तो त्या बाईच्या पोटावर जाऊन बसला. तो तिला चावू पाहत होता, पण त्या बाईतही कमालीची ताकद होती. तिने डाव्या हाताने त्या सैतानाचा गळा घट्ट आवळून धरला होता. तिने तिचा उजवा हात तिच्या मागे नेला. कमरेला अडकवलेला चाकू तिने बाहेर काढला आणि त्या सैतानाच्या छातीत तिने सपासप वार चालू केले. तो वेदनेने कळवळला. तो लगेच मागे झाला आणि त्याने एका भयानक रानडुकराचं रूप घेतलं. तो एक रूप बदलणारा सैतान होता. एक असा सैतान जो दिवसाच्या उजेडातही शिकार करू शकतो. असं मानतात, अशा सैतानाने जर एखाद्याच्या रक्ताची चव चाखली तर त्या व्यक्तीच्या किंवा त्या प्राण्याच्या मृत्यूपर्यंत तो त्याची पाठ सोडत नाही. त्या रानडुकराचा आकार हा प्रचंड होता. तो त्या बाईवर धावून गेला. त्याच्या सुळ्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी ती बाई ही अर्धवट त्या झाडावर चढली, पण तो पाठी वळताच तिने त्याच्या पाठीवर उडी मारली. तिने 4, 5, 6 जवळपास 10 ते 15 वेळा त्या रानडुकराच्या पाठीत तो सुरा घुसवला, पण त्याने त्याच्या शरीराला एक जोराचा झटका दिला. तशी ती बाई खाली पडली. दोघेही संपूर्ण थकले होते. तो प्राणी तर एव्हाना रक्तबंबाळ झाला होता.
त्याला त्या बाईला नाही तर मला मारायचं होतं. यासाठी तो काहीही करू शकत होता. त्याने एका भयानक वानराचं रूप घेतलं आणि तो सळसळत माझ्या झाडावर चढला. मी लटकत असलेल्या झाडाच्या फांदीवर तो आला. त्याने माझ्या पायाचा जोरदार चावा घेतला. मी वेदनेने जोरात ओरडलो. त्या बाईला आता दुसरा कोणताच पर्याय दिसत नव्हता. दोरी अजूनही माझ्या कमरेलाच बांधलेली होती. त्या बाईने नाईलाजाने ती दोरी एकदा जोरात खेचली. मी झाडाच्या फांदीवरून सरळ खाली पडलो. माझ्यासोबत तो प्राणी देखील खाली पडला. त्या बाईने ती दोरी त्या प्राण्याच्या गळ्याभोवती एकदा जोरात आवळली. इतका वेळ चालू असलेला हा थरार एकदाचा संपला होता. एवढा वेळ कसे तरी मी उघडून ठेवलेले माझे डोळे आता आपोआपच झाकले गेले. काही वेळाने मला अचानकच हलकीशी जाग आली, पण माझे डोळे अजूनही जडच होते. माझ्या डोळ्यासमोर तीच होती, पण यावेळी मी तिला जवळून पाहत होतो. ती एक मुलगी होती. तिचा चेहरा तिने संपूर्ण रंगवला होता. तिच्या डोक्यावर असलेला तो पंखांचा मुकुट, पण ती तिचे ओठ माझ्या चेहऱ्याजवळ आणून काहीतरी करत होती. मला माझ्या तोंडातही काहीसा ओलावा जाणवत होता. माझं तोंड कसल्या तरी गोड रसाने भरलं होतं. तिने काही जंगली फळं आणली होती. त्यात काही विषारी फळेही होती, पण त्याचं योग्य प्रमाण माणसावर औषधासारखा प्रभाव करू शकत होतं. ती स्वतः ती फळं एकत्र चावून त्यांचा रस मला एक प्रकारे पाजत होती, पण माझ्यासाठी हे जरा घाणेरडं आणि लाज आणणारं होतं. मी स्वतःची समजूत घालत होतो, काही नाही, हा केवळ एक उपाय आहे जो ती मी फक्त लवकरात लवकर बरं व्हावं यासाठी करत होती. माझ्या शरीरातील अशक्तपणा आणि थकवा माझ्यावर अजूनही हावी होत होता. मी सारखा झोपी जात होतो, पण जेव्हा मला जाग यायची तेव्हा तिची मला बरं करण्यासाठीची धडपड मला कळून यायची. ती माझ्या खांद्याच्या जखमांवर आणि पायांच्या तळव्यांखालील जखमेवर औषध लावत होती. ते मला जाणवत होतं. रुग्ण डॉक्टरांवर जसा डोळे बंद करून विश्वास ठेवतो, त्याच विश्वासाने मी माझं शरीर हे आता तिच्या हवाली केलं होतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.